गरमी रे या फाटी अरे मला जायना अरे ह्या महिन्यात एंड गेम येवपाचे आहा कितें आसता तेनोसा कोण मारता कॅप्टन हांवे शुभो ते थोराचे पेपेट मारता जावकूच शकना अरे जावकूच शकना तू म्हाका सांगनाका शक्तिमान मारतो तो खंयसले अरे शक्तिमान येतलो रे अरे नाही अरे आएगा अपना शक्तिमान आएगा नहीं आएगा अरे आएगा तू मत से नहीं आएगा तू सांगनाका पीछे तो देखो वाज आणनाका अरे देखो तो सही बस अरे बस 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 ए बाबा बाबा ये तो पण मारे कसा बसला तो हसता के ए फिल घेता ओय उठा उठा किती असं ते बऱ्या भाषेन दिया हात काढता तुमका मारता मार मारता मार फेमस तरी जातले माझा हरशी म्हणून 12 रिझल्ट येवपाचा ह्या वाटेन आवय म्हाका ITI करपाच्या त्यापेक्षा तूच मार तेच बेस्ट ओह नो प्लॅन बी Run.